मी घेतलं ही 10 किलोची आहे ना, 10 किलोची सुरमई आहे आणि ही कापतली आता ताई. वटियार हो पापलेट. इकडे कालवा डझनावर भेटतात आणि ताजे आहेत रे. सुरमई, छोटी सुरमई. आता आम्ही इलो देवगडचा हापूस आंबे घेऊ कुलकर्णी फार्म मध्ये. इकडे कालवा असत, मोठी आहेत कालवा. 1 डझन घाल बघू. सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आता आपण चाललो देवगडला. तर देवगडला जाऊन आपण देवगडच्या माशाचा लिलाव बघूचा आपल्या. तर चला, आपल्यासोबत आपला एक मित्र गौरव, आपल्या एक तोंडवळी फाट्यावर भेटलो. गौरव म्हणाला चला आज आम्ही लिलावाक जातो. तर बोलला आपण पण जाऊया, कधीच गेलो नाही, तर लिलावाचा एक व्हिडिओ पण बनवूया. तर चला बघूया देवगडच्या लिलावात कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे असतात आणि मासे स्वस्त असतात की महाग असतात ते पण बघूया. चला तर जाऊया डायरेक्ट देवगडाक. मध्ये कुठे थांबायचा काय माहीत नाही, तरी पण जाऊन बघूया. आपल्या पुढे गौरव भेटतात, फोन केल्यानं आता निघालं आहे म्हणून. तर चला मी तिथे गाडी लावतो आहे तोंडवळी फाट्यावर आणि तिथून मग गौरवच्या गाडीने जायचं. चला तर जाऊया देवगडाक आणि बघूया कुठचे मासे भेटतात आपल्या. आपली गाडी इली आणि आपण आता निघूया देवगडला. आपल्यासोबत वहिनी आहेत पुन्हा एकदा. मुळे काढून झाल्यावर आता माशाक जातो आणि गौरव. तर चला निघाय ना, चला. हे बघा इथे अन्नपूर्णा खानावळ राहणार आहे. आला मच्छी थाळी फक्त 99 रुपयात. हे गो मच्छी थाळी 99 आणि कोलंबी थाळी 150 रुपयात. बरा हा, स्वस्त आणि मस्त. आचरा टेमली वर येऊ काय तरी नुसतेच घेऊन जाऊचा तो. मित्रांनो, आम्ही आता येऊन पोचलो देवगडात आणि इथे समोरच माशाचा लिलाव होता. आम्ही इकडे गाडी पार्क केलं. आता जाऊन बघूया तिकडे काय काय मासे आहेत ते. तर इकडे समोर माशाचा लिलाव होता ना, तर सगळे मासे उतरतात. तर आपण बघूया जाऊन आतमध्ये. या साईडला सगळे बोटी लागले आहेत आणि तिकडून आता हे मासे उतरतात. हे बघा या साईडला सगळे बोटी लागले आहेत, पुढे सगळे मोठे टॉलर वगैरे लागले आहेत आणि आता हे लोक मासे घेऊन येतात. सुरमई, छोटी सुरमई. सगळेजण आता इकडून मासे घेऊन येतात. हे बघ नंतर याचा लिलाव आहे, त्या बोटीतले पण काढतात. कोलंबी असं. चला बघूया आता आतमध्ये काय काय मासे आहेत. इकडे मासे आहेत. ताजे आहेत रे.
चालू व्हायचा गोबरो गोबरो तो केवढा मोठा मासो गोबरो तो गोबरो 1 किलोचं आहे ना त्याच्या बाहेर आले साहेब का छोटे शार्क मोरी मासो बेबी शार्क साईडला काय बडाव रिबिन फिश पेडवे बरेच मासे आहेत रे बांगडे तर मित्रांनो बरेच मासे आहेत आणि अजून उतरतात मासे का गौरव बघता आता गौरव बघूया काय काय घेतात तो इकडे कालवा असत आता मोठी आहेत कालवा 1 डझन घाल बघू किती 1 डझन कशी 1 डझन दिवसाची देता हा 150 रुपये 1 डझन चेडू पण टाका मित्रांनो इकडे कालवा डझनावर भेटतात आणि ही आता 2 डझन घेतला म्हणजे 12 दुने 24 कशी असतात सांगता माता ती? मोठी हा किती रुपये कशी डझन 150 रुपये डझन म्हणून मी घेतोय हा 500 रुपये डझन असले तरी घेतो हा म्हणजे तुका आवडतात ती एवढी पण हात पण मोठी तशी ना कोलंबीत असत सरंगे ना हलवो मोठे माकोल दिसतच नाही चालू नाही झाला आहे ना अजून किती वाजता चालू आता 4 वाजता यारो बांबू शार्क आम्ही घेतलं आता एक मोठी सुरमा आहे बघ भारी अरे मोठी सुरमा ही कशी आहे वहिनी आज 1000 रुपये किलो आहे ना ही किती किलोची आहे 10 किलो 250 10 किलो 250 आम्ही घेतलं ही 10 किलोची आहे ना 10 किलोची सुरमा आहे आणि ही कापतली आता ताई काय जरा धुती 1 ग्लास पाणी लाव नरा का आधी हा नर असलं तर पाहिजे हा मराठी माती आहे ताजी आहे मात्र एकदम हा ताजी ए लागले तुला शी लावले ती ना पाणी लागलं जरा सरकवते का मादी आहे गाबोळी आहे ना मादी ना नाही गाबोळी नाही आहे. असा रे एकदम पातळ करून घेतलं शाप 10 किलो वजन वाटत होता उचलल्यावर होय रे 10 किलो 200 गाबोळी काढ कुठली अख्खी काढत नाही हा पीस खराब होतं ते आमका ते कट करून मिळतले गाबोळी समजला डायरेक्ट कट करूनच पीस पीस काढून भेटतली दुसरी कापू गेली त्यांच्याकडे 7 किलो ही 7 किलोची आहे ना ही आपली किती आहे 6 किलोची हा सौदा
हे मस्त येतं ना. किती या पडतील त्याचे अंदाजे? 60 पीस कन्फर्म करून झालं. बघून कळतं. लिलाव चालू झाला. पण आता लिलाव चालू झाला. कसे बमटाक लागले. चल आम्ही तिकडे जाऊया. आमचा भाचो तरळ असून खास मासेने देवगडात आणि भाऊजी बरे आहात ना. जरा व्हिडिओ करतोय. बोंबा बोंबाचा हे विचार. जी म्हण असा काय मासळी बाजार लावला तर ही अशी. आता आम्ही मासळी मार्केटातच असतो आणि जी काय बोंबाबोंब चालली आहे लोकांची ती ऐकू शकतात. इकडे मासे हे कसे मासे घेऊन ठेवलेले. ही कशी? 4,300 आणि ही व्हाईटा 5,000. कापून झाली ना. अशी कापा काढलेली. जरा सोडा एक काप दाखवा त्याचा. एकदम परफेक्ट मोठावाला दाखवा. हे बा अशी कापा काढलेली मस्त. एकदम मस्त काढला ना. प्रश्नच नाही. अशी कापा काढलेली आहेत. मस्त कापल्याने मासे आमचे. हे किती किलोचे आहे? हे पण कापूचे तर पण तेवढीच वाटतं 10-1 किलोची तर ना. ते सगळे चावलार असत. बेबी शार्क
मित्रांनो, हे जे आता मच्छी विकणारी लोक आहेत त्यांनी हे मासे घेऊन ठेवले आहेत. हे बघा, प्रत्येकाने आपापले टप एका ठिकाणी घेऊन ठेवले आहेत. इकडे असतात बांगडे. कसे बांगडे? बांगडे 500 रुपये. 500 रुपये. 500 रुपये एवढे बांगडे. काय घेतलास? कसले मासे घेतलं? वेगळे वेगळे काय काय घेतले? 3500 रुपये एक गुंजी गेली. 1500 पासून लिलाव चालू. 1500 800 ना 1200 घेऊ. 1200 किती? 1200 घेऊ काय? 1200 ला 13. पैंदवाळे 1300 रुपये. पापलेट सुरमई 5000 ते सगळे. मोठा पापलेट ना. पंधरा पीस 11,600. आता हिसाब घाल.
वटियारो मासो किती किलोचा असतात वटियारो मासो हे शिवाजी हे ओके 5,000 आहे किती पीस होते पीस किती होते कसे झाले ते कसे झाले ते कोलंबी घेतो आणि ती इकडे आता वजन करून बघतो किती होता ती आणि त्यानंतर ठरवतलो आपल्या किती घ्यायची आहे ती सगळी 11,500 1 किलो डबा 11,500 म्हणजे 11.5 किलो मोजून द्यायची तुमका किती 5 किलो होईल आम्ही आता घेतो यातली 5 किलो 1 किलो 1 किलो कोलंबी आम्ही घेतली 5 किलो कोलंबी आणि बांगडे किती घेतो 500चे 500 रुपयाचे बांगडे किती बांगडे येले 1500 रुपये घ्यायची हे काय असं हे बघ 500 रुपये 500 रुपये वाटतो तुम्ही आता एवढे मासे घेतले ते आता विकणार कुठे देवगडच्याच बाजारात म्हणजे इथलीच तुम्ही म्हणजे एवढे सगळे मासे घेतले ते इकडेच विकतात अच्छा तर हे लोकांनी जे मासे घेतले ना ते सगळे इकडेच विकतले आणि आम्ही पण त्यांच्याकडून आता हे घेतलं मासे तर आम्ही आता एवढे मासे घेतलं सुरमयत कालवा घेतलं कोलंबी चालू घेतलं व्हाईट आणि मोरी आता कापूक गेली आहे ती मोरी घेतली हो मोरी घेतले आणि ते कापून घेतात ते सुनिया रे तिच्याकडेच द्यायची ना बहीण तिची ती इकडे सगळे मोरियाच कापतात आणि ते सुनिया रे पण घेतलं होय बघा उद्या कुर्ले डबल आम्ही आता निघालो घरी तिकडे आता सगळा बाजार उलागलो हे बघा मगाशी किती गर्दी होती ना एकदम आणि एकदम कमी झाली आता आम्ही येलो देवगडचा हापूस आंबे घेऊ कुलकर्णी फार्ममध्ये तर बघूया आपण पहिले आंबे बघूया इकडे किती आंबे असत कसे ते डझन कितीतरी बेटर काय रेट आहे सध्या तुमच्याकडे आंब्याचं 700 नाही आम्ही 600 पर्यंत देतो अच्छा तर येता येता आम्ही घेतली आता कुणकेश्वर मध्ये शेवपुरी तू काय घेतं शेवपुरीच आमची आता काय घेतलं आपण शेवपुरी खाऊन झाले इकडचेच होत वाटतं कुणकेश्वर स्पेशल भेळ ऐलेत तुम्ही हा कुणकेश्वरातले आम्ही देवगडातून आता घरी येऊन बसलो आता वाजले
जवळजवळ 7:30 वाजले आणि आत्ताच आम्ही येऊन पोचलो. मी घरी येईल आहे, गौरव पण तळाशीलात गेलो. तर खूप मस्त वाटला लिलाव आणि मासे पण एकदम ताजे ताजे होते त्या लिलावात. मित्रांनो, तुमका व्हिडिओ कसा वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.